अरे वा, डोळे दाखव, डोळे इकडे कर. असं वाटतं लेन्स घातले, लेन्स. चला, कॅमेरा है, लाइट्स लगाओ, लाइट्स. एक्झॉस्ट फॅन बंद करो. तुम्ही विचाराल तुमची काकू कुठे? हे दिसते तुम्हाला बेड? इथेच बसली आहे मी, बाजूलाच बसली आहे. दमली तुमची काकू म्हणून ड्रेस बी चेंज करून एकदम गाऊनवर बसली, एकदम रिलॅक्स. सुकून देते मम्मी, एकदम भारी. या चिकनवर तर लिंबू पण पिल्याची गरज नाही. पप्पू तू असे नको ड्रेस आणत जाऊ. मला तर आवडलं, तू असेच घालू मम्मी, स्टायलिश. नाही पण ते इकडे किचन मध्ये असे ढवला ढवल करताना ते हा, किचन मध्ये नको, पण मला तर असे स्टायलिशच आवडतात. तुझी बायको आली ना मग ते स्टायलिश आण. मग भारी भारी आणणार. मग व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण वाजवत राहा. पंजाबी चिकन. पंजाबी चिकन. पंजाबला जायची गरज नाही. नमस्ते, आज मी पंजाबी चिकन बनवते आहे. हे अर्धा किलो चिकन आहे. त्यासाठी अर्धा कप दही घेतलाय. आपल्याला थोडं मीठ घ्यायचं आहे, थोडी हळद घ्यायची आहे. आपण थोडासा याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकूया, पाव चमचा हळद टाकूया आणि आपल्याला अर्धा कप दही हे आता आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. हे आपला मॅरिनेट करून झालाय. आता आपण याला आहे ना अर्धा तास झाकून ठेवूया. आता मी इथे गॅसवर कढई ठेवले आणि कढईमध्ये आहे ना 2 चमचे तेल टाकले. ही 2 तेजपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरा, 1 काली वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा, 4 लवंग आणि 2 हिरवी वेलची हे आपल्याला तेलामध्ये टाकायची आहे. आता त्याच्याबरोबर आपल्याला कांदा टाकायचा आहे. हा मी मोठे 2 कांदे घेतले आणि बारीक चिरून घेतले बघा. आता थोडा कांदा फिरवून घेते. कढई माझी छान आहे की नाही बघा, सर्व त्या कढईमध्ये बनतो. ड्रेस पण छान आहे तुझा. ड्रेस माझा छान आहे, स्टायलिश एकदम. मस्त आहे काय? हात किती मस्त वाटत, लटकतंय ना ते. अम्ब्रेला हात आहे, अम्ब्रेला सारखे हात असायचे पहिले. ब्लाऊज पण अम्ब्रेला सारखी असायची. मस्त वाटतं तुला. हे इथे असायचं तेव्हा. मला माहित नाही, पण माझा ओपिनियन तुझ्यापेक्षा तुला 100 पैकी 100 म्हणजे सूट करते तुला मम्मी. असंच आणूया तुला परत परत नवीन नवीन. हा काय आता नको आणू, नको बाद झाले आता दिवाळीला. आता कोणता सण येतो तेव्हा आणूया. आता कांदा आपला भाजतो आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकते. लसूणचे बघा 5-6 पाकळी लसूणचे घेतले आणि आलं घेतलंय. आलं 1 इंच घ्यायचा, असं एवढा एवढा घ्यायचा तुकडा, अर्ध्या बोटा एवढा. ते पण त्याच्यावर भाजेल ना. तर याला चांगलं भाजून काढायचं फुल गॅसवर. अरे दिल काय करते आमची दिल. आता आपला कांदा बघा भाजलाय. मी आता एवढाच भाजते. का माहितीये का आज कमी भाजते? कारण ते आपल्याला याची आहे ना ग्रेव्ही बनवायची आहे ना, ती पण आपल्याला तेलामध्ये फिरवायला लागणार आहे. म्हणून मी आता हा कांदा आहे ना एवढाच भाजते. आता मी गॅस बंद करते आणि एका प्लेट मध्ये काढून घेते, म्हणजे थंड व्हायला. आणि थंड झाल्यावर मी तुम्हाला वाटून दाखवते. आणि तेवढा थंड करण्यात आपल्या इकडे 30 मिनिटं पण होतीलच. हा, मॅरिनेशनला ठेवलंय. मॅरिनेशनला ठेवलंय ना ते. कढई आपली मस्त मला आवडली, हलकी पण आहे. नाहीतर काय काय कढई जड असतात ना, ते पकडायला नाही होत अशी. हलकी आहे ना. हा, ही हलकी आहे एकदम. बघ, एका हाताने पकडली. मी काय करते, दिलू मसाला पण थंड करायचा आहे ना आपला. दिल बघ कशी बसली आहे. अरे कशी माझी बाबू बसली आहे, कशी बसली आहे. पंखा लावायला लागेल ना. पंखा लावायचा लागेल. पंखा लावला, जरा मसाला पण थंड होईल ना. आपल्याला लवकर थंड करून घ्यायचं असेल ना तर पंख्याखाली घेऊन यायचं थोडा, थंड करायचा. कोण टाइमपास करत राहील. दिल बघ आपली कशी बसली आहे. दिलू माणसासारखी बसली आहे, माणसासारखी बसली आहे. हे दिलू, दिलू माझी माणसासारखी बसली आहे, राजासारखी बसली आहे. राजा, राजा का गद्दा किधर है, गद्दा किधर है. राणी शेपटी हलवते आहे. शेपटी दिसत नाही आमची, दिलची दिसते. हात नको लावा, हात नाही लावायचा. रानी को हाथ नहीं लगाने का.
नाहीतर काय काय मांजरं माहितीये का तोंडावर काळा असतो म्हणजे काळा तोंड असतो मांजरांचा म्हणजे चांगलं नाही बघायला वाटत. हा हिचा तोंड आणि क्यूट तोंड आहे हिचा. नाव ठेवतात ना काळे तोंडाची मांजर असं बोलतात. स्पॉट असतो कधी कधी तोंडावरती. पूर्ण तोंड काळा असतो. कोण आहे तिकडे दिल कोण आहे? अरे पडदा पडली, पडली, पडली. पडदा हलतोय ना ते बघते. तिकडे बसली जाऊ. अरे तिला शूटिंग मध्ये यायचं आहे ना तेव्हा तिची साफसफाई चालली आहे. आणि आमच्या दिलचा बेली फॅट वाढलेला आहे. पोट कसं कमी करायचं दिल कोणती एक्सरसाइज करते तिला गुदगुली होते बघा मी. टिंग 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 टिंग. माझ्या बाबूला सतवू नको. माझ्या बाबूला सतवू नको. मग खेळणार कोण दिल तुझ्यावर? ते आपला मसाला पण थंड झाला आणि तेवढं मी पण पंख्याखाली बसले. तू पण थंड झाली. मी पण थंड झाली जरा. मसाला पण थंड झाला. मसाला पण थंड झालाय मस्त. चल आता किचन मध्ये. चला दिल बघ तिकडे शेपटीवर पाय देशील ती बघ. पडदा आटो. आणि पिते आहे. पी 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 ग. 3 टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती आधीच. उशीर नको ना म्हणून तेवढी करून ठेवली. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आहे ना बारीक वाटून घेते. आता मी याच्यामध्ये पाणी नाही टाकलंय पहिला सुका फिरवून घेते. चालू नाही केलाय वरना बटन माहितीये मला. आता याच्यामध्ये आहे ना थोडा पाणी टाकते. पहिला सुका फिरवला आता जरा पाणी टाकून गरगरीत करते. आता बघा मी कढईमध्ये तेल टाकलंय 3-4 चमचे तेल टाकलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हा वाटलेला मसाला टाकायचा. आता हा जो मसाला वाटलेला टाकलाय ना तेलामध्ये तो आपल्या 2-3 मिनिटं भाजून घ्यायचा आहे म्हणजे चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. आता आपली ग्रेव्ही जरा शिजायला आली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना टोमॅटोची पेस्ट टाकते. 3 टोमॅटोची पेस्ट केली आहे ना ती टाकते. पेस्ट आहे ना तेल सुटेपर्यंत. आता मम्मी तुझ्या डोळ्यामध्ये रिंग लाईट दिसते. दिसते का? हा आता इकडे बघा मी रिंग लाईट लावली मम्मीसाठी. दिसली का तुम्हाला? कधीच आणलेली होती जमाना झाला. आणली होती आज यूज करायला काढली आम्ही. पण आता लाईट कशी वाटते मम्मीच्या तुम्ही सांगा कमेंटमध्ये की लाईट एकदम व्यवस्थित वाटते का? तुझ्या डोळ्यात त्रास नाही होता ना? नाही. आणि ह्याचा तो कवर आहे ना त्याची दिल वाट लावते बाहेर. तू 2 मिनिटं डबल मी जरा दाखवतो बाहेर काय करते ती. दिल दिल काय करते तू? बॅगचं कोण आहे आतमध्ये? कोण आहे आतमध्ये? बा खोका घे. तुम्ही विचारा रिंग लाईट कोणती आहे तर हे बघा डिजिटेकची घेतली होती खूप पहिल्या महिने झाले. डिजिटेकची लॉकडाऊनच्या अगोदरच घेतली होती. आणि हे पण हे वेगळं घ्यायला लागतं आपल्याला. आणि आता दिल आमची खेळणार आहे त्याच्यावर. बस बस दिल त्याला नको खडबड करू. जायच्या आतमध्ये जायच्या आतमध्ये नको. बघा कशी वाटते लाईट. आता आपली ग्रेव्ही शिजायला आली आहे. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. 1 चमचा मिरची पावडर आहे. 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे. त्याची जरा लाईट बदली करूया का? जरा लाईट चेंज पण होते. कोणती लाईट इकडे सूट करते तुम्हीच मला सजेशन द्या. ही लाईट एकदम ही वेगळी लाईट आहे मम्मी. ही बरी वाटते जरा. ही चांगली वाटते तुला? ती पहिली खूप उजेड वाटायची. पहिली आता बघा आता तू सांग कोणकोणते कलर चेंज होत होता. ही ऑरेंज झाली. ही काहीतरी वेगळी झाली. लाल भडक होत जाते ना ही. हे बघ हे भडक झाली एकदम. फुल झाली एकदम. हे बघ ही एकदम हे बघ कशी झाली तू आता. ऑरेंज झाली. ही ऑरेंज झालं तर तुम्हीच इकडे बघा. हे बघा ही ऑरेंज झाली. ही दुसरी झाली. ही तिसरी झाली. चौथी. ही लास्ट वाली ठीक आहे रे. ही वाली लास्ट वाली चांगली वाटते. ही ठीक आहे ना? है ना? ती छान वाटते. तू जरा चष्मा काढ. अरे वा डोळे दाखव. डोळे इकडे कर. असं वाटतं लेन्स घातले. लेन्स डोळ्यामध्ये. चष्मा लावून नाही दिसत. चष्म्यावर दिसणार ना ते ग्लासमध्ये दिसमध्ये. हे आपण कमेंट वाचूनच काढलं ना बाहेर. किती
जवळजवळ 2-3 वर्ष झाली असतील. नाही, लॉकडाऊनच्या अगोदर 1 वर्ष झालं आपण आणलेलं 1 आहे. वर्ष झाला काय. तर तिकडे झालं असेल ना. आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे. चिकन आपलं मॅरिनेट झालं इकडे मॅरिनेट झाला आहे अर्धा तास. अर्धा तास. हे बघ, मस्त झालं मॅरिनेट. त्याला ग्रेव्हीमध्ये चिकन टाकते. आता मी तुम्हाला रिंग लाईटच्या पाठून शूट करून दाखवतो. ही आपली रिंग लाईट आहे बघा. कंपनी विचारायला तर बघून घ्या, आता कमेंट कराल कोणती आहे. आणि हे बघ, आता मी चिकन ग्रेव्ही मध्ये टाकलंय ना. असंच चिकन पाणी न टाकता 2-3 मिनिटं ग्रेव्ही मध्ये ढवळत राहायचं आहे. त्याच्या ग्रेव्ही मध्ये शिजवून काढायचं आहे. किती घट्ट झालं नाही. मॅरिनेट चांगलाच झाला. आता हे आम्ही काढला का नाही मम्मी सांग. दिलच्यामुळे दिल उड्या मारते ना. दिल असं काय बघते आणि ती उड्या मारते. ह्याच्यावर जर उडी मारली तर पाडलं तर झालं. एकदा पडलं की गेले मम्मी हे. म्हणून ते झाकून आपण कव्हर मध्ये ठेवतो लगेच पुट्ट्यामध्ये. आणि परत मग काढायचा कंटाळा येतो, कारण आपल्याला रेसिपी बनवायला घाई होते ना. मग ते काढत बसा. त्याच्यामुळे आम्ही एवढं म्हणजे वर्षभर काढलं नाही होतं. पण आता आपण काढूया, आता काढूया. कारण तू एकदम क्लिअर दिसतेस मम्मी याच्यानी. एकदम मस्त बघा. समजा मी लाईट बंद करतो. आता ही लाईट आहे ना, ही समजा बंद करतो मी. ते बटन कुठे आहे? ठीक आहे, हा बटनने बंद करतो मी. आणि तुझी इफेक्ट बघूया मी बंद केल्यावर. 3, 2. हे आता एकदम मी कॅमेराने पण ते एवढं क्लिअर नाही घेतलंय. क्लिअर नाही घेते कॅमेरा आपला. पण लाईट्स असेल ना, लाईट्सचा कॅमेरा पण एकदम क्लिअर घेतो. आता अशी तरी दिसते. कॅमेराने सेल्फ ॲडजस्टमेंट केली लाईट्समध्ये. आता मी समजा लाईट लावतो एक्सटर्नल. आता तुम्हीच सांगा आम्हाला सजेशनमध्ये, ठीक आहे, की तुम्हाला फर्स्ट आवडली की ह्याच्या सकट आवडली लाईट्स. आता चिकन बघ मी 2-3 मिनिटं ढवळलंय. आता मी याच्यावरती आहे ना झाकण ठेवते. 5 मिनिटं झाकण ठेवते. अरे वा. हा काय गॅस कसा? गॅस असाच राहू दे. फुल थोडा बारीक करायचा. आता आपली 5 मिनिटं झाली आहे. आता झाकण खोलते. वा, सुगंध बघ कसा मसाल्याचा आला ना पूर्ण. उडतंय सगळं वरती. गॅस बारीक केलाय. आता जरा ढवळून घेते. थोडा शिजलाय पण अजून शिजायचं आहे. त्याच्यामध्ये आता काय काय टाकले ते बघा. आता हे मॅरिनेटचा भांडा होता ना, त्यात थोडं पाणी टाकलंय. आपण शिजण्यासाठी थोडं पाणी टाकूया, कारण आपल्याला ना ग्रेव्ही सारखं बनवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा. मॅरिनेटला आपण थोडासा मीठ टाकला होता ना, त्या हिशोबाने आपण आता मीठ टाकायचं. चिकनच्या हिशोबाने. हा, चिकनच्या हिशोबाने लावायचं. जास्त पण नाही टाकायचं. तुम्ही चाकून बघा आणि टाका. आता मी सगळं मिक्स करून घेतलंय, ढवळून घेतलंय. आता त्याच्यावरती झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवर करते. आपण 10 मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपण शिजवून घेऊया. दिलू नमानो पयल. कुठे गेली दिलू? दिलू कुठे गेली? कुठे गेली? कोकडे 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 कोकडे. दिलला असं काय दिसलं ना, ते चांगलं असू दे किंवा खराब असू दे, आमची चांगली झोपून जाते. बसते, आमची यूज करते सर्व. थोडा टाइम झोपा. तिला वाटतं तिला बेड आणलाय का नवीन. थोडा टाइम झोपा. माझे बाबू फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. जरा वाचलो घेतोय काय? वास येतोय का? वास येतोय काय? कसला वास येतोय? माझी बाबू ती चिकनचा वास येतो दिलला. झोपली झोपली तू लगेच झोपली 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 लगेच. चला. आमच्या दिलचा दिल दाखवतो उठा. झोपली ती झोपली. आमच्या दिलचा दिल बघा. झोपली दिलू. झोपली. हा झोपली. झोपू दे झोपू दे. झोप झोप झोप. दिला तर तुला चिच्ची आणतो. चिची खायला उठा. चिची खायला उठा. कान बघ कान बघ. चिची खायला उठा. तेवढी कशी चला पाहिजे. चला झाले आपले असते 10-15 मिनिटं. आपली झाली 10 मिनिटं. चला, कॅमेरा है, लाइट्स लगाओ. लाइट्स. गुंद सुटलाय घरभर. एक्झॉस्ट फॅन बंद करो. घरभर आलाय. हा, ते उघडला नाही तरी सुगंध बघ इकडे किती आला. घरभर आलाय.
पप्पू तू असे नको ड्रेस आणत जाऊ. मला तर आवडलं, तू अशीच घाल मम्मी स्टायलिश. नाही पण ते इकडे किचन मध्ये अशी ढवला ढवल करताना ते हे होणार ना. हा किचन मध्ये नको, पण मला तर असे स्टायलिशच आवडतात. ते तुझी बायको आली ना मग ते स्टायलिश आण. मग भारी भारी आणणार मग. तुझ्या आधी मीच मागवेल. तुझ्या अगोदर ताई मागवेल. ताई वाटच बघते. लाईन लागेल, लाईन. काय झालंय चिकन, काय झालंय. वा वा वा, बुडबुडे बघ आणि काय सुगंध बघ काय आलाय. आता त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकते जराशी. वा वा, आमचूर पावडर टाकलं मग अजून आंबट चिंबट. थोडी टाकते. आणि एक वस्तू अजून. नाहीतर कोणाच्या स्टाईल चिकन आहे, कोणाचं आहे? पंजाबी. बघा ही आपली कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकली ना मम्मी, एक चव लास्टला जी चव लागते ना रेसिपीला एकदम भारी लागते ती. भारी लागते. आता ठेवू काय? असंच ठेवू. असंच छान दिसतंय. जरासं डबल. वा वा, लेग पीस आला वरती. असं मला ढवलायला पण जीवावर येतं, एवढं छान दिसतंय बघा. वा वा, आता चला सर्व करा. आता मोठ्या लाईटीवर सर्व करते, गॅस बंद करते. सर्व नको करायला, असं डायरेक्ट ठीक आहे ना मी. असं डायरेक्ट ठीक आहे. आता काढा नको. बघा ग्रेव्ही बघा. वा वा, पंजाबी. पंजाबला जायची गरज नाही, आपल्या घरातच पंजाबी बनतो. दिल, होय दिल, उठ, मला रिंग लाईट भरायची. बघ मी काढली रिंग लाईट. हे बघ मला भरायचं याच्यात. उठ. काय आहे? उठ उठ उठ, इकडे इकडे सोप्यावर ये, सोप्यावर ये. उठ, चला उठा. खेचू, रोल. होय मॅडम, आता तू ह्याच्यावर बसली. चला उठा. होय तुटला. अरे असं तुटेल. उठ. दिलू बाय बाय बोल सर्वांना. टाटा बोल. टाटा टाटा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. हे घे घे, काहीतरी भेटलं खेळायला आमच्या दिलूला. पकडापकडी खेळते. कॅच कॅच. अरे वा, कॅच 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 कॅच. अरे वा, बरोबर कॅच पकडला आमच्या दिलनी. बस बस, बाय बाय.